सुप्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ आणि सेक्स थेरपिस्ट डॉक्टर संजय शेट्टी यांचे व्हीएस नेचर केअर सेंटर. मूल होत नाही आता निश्चिंत रहा. इंटरनॅशनल सेक्स थेरपीच्या उपचार पद्धतीनं स्त्री पुरुष लैंगिक समस्या आणि वंध्यत्वावर तज्ञ डॉक्टर संजय शेटे यांचे निसर्गोपचार आता महाराष्ट्रात वांद्रे, ठाणे, नाशिक, धुळे, पुणे आणि दुबईमध्ये सुद्धा. संपर्क 9930327002 9967022771. स्त्री व पुरुषांच्या सर्व प्रकारच्या लैंगिक समस्यांवर 100% नैसर्गिक उपचार पद्धती आता नाशिक, धुळे, बांद्रा, ठाणे आणि आता पुण्यातही. तर लगेचच संपर्क करा 9930327002 9967022771. नमस्कार, मी गायत्री. आपण पाहतात आपला आवाज. आपला आवाज मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता बातमी आहे आपला आवाज आपली सखीची. रामकृष्ण मोरे नाट्यगृह चिंचवड येथे अयोध्या वर्सेस लंका या नाटकाचा आनंद आपली सखीच्या अनेक सभासद महिलांनी घेतला. यासाठी आपला आवाज आपली सखीकडून नाटकाच्या तिकिटावर 50% सूट देण्यात आली होती. या नाटकातील सर्व कलाकारांनी त्यांच्या अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकून घेतली. तसेच आपला आवाज आपली सखीच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा देखील दिल्यात. पाहुयात. नमस्कार, मी लक्ष्मीकांत देशपुते, अयोध्या वर्सेस लंका या नाटकाचा लेखक दिग्दर्शक. आज आमचा लॉकडाऊन नंतरचा पहिला शो होता. आपली सखी आपला मंच यांनी जो आपल्याला आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे, असाच वारंवार देत राहा. आम्ही लोकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झालेलो आहोत. कोरोनाची भीती बाळगू नका आणि फुल्ली एन्जॉय करा. धन्यवाद. नमस्कार, मी गौरी कुलकर्णी. आपला आवाज आणि आपली सखी ह्यांना पहिल्यांदा मी खूप आभार मानते, कारण आज खूप दिवसांनी ॲक्च्युली आज खूप अशा संमिश्र भावना आहेत. आमचं आज पहिलं ओपनिंगचं नाटक झालं. आम्ही खूप दिवसापासून वाट बघत होतो आणि रसिक मायबाप प्रेक्षकांनी आम्हाला खूप आशीर्वाद दिले. प्लस असेच आशीर्वाद तुम्ही देत राहा. आम्ही आहोत तुमच्या मनोरंजनासाठी सज्ज. आपला आवाज आपली सखीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि थँक्यू सो मच. मी अयोध्या वर्सेस लंका या नाटकामध्ये प्रकाशची भूमिका करतो आणि आफ्टर 10 महिन्यानंतर जे थिएटर चालू झालेले आहे, आम्हा सर्व कलाकारांसाठी खरंच खूप चांगली गोष्ट आहे की 10 महिन्याच्या कालावधीनंतर आज प्रयोग झालेला आहे. आज पहिल्यांदा आमचा अयोध्या वर्सेस लंकेचा पहिला प्रयोग आज इथे झालेला आहे आणि जी अपेक्षा आम्ही केली होती त्याप्रमाणे त्याचा भरपूर प्रतिसाद आम्हाला मिळालेला आहे आणि खूप चांगला प्रतिसाद ऑडियन्सकडून पण आलेला आहे. सो आणि त्याबद्दल पूर्ण प्रेक्षकांचे खूप खूप धन्यवाद. आणि सखी मंच आपला आवाज आपली सखी यांना खूप खूप शुभेच्छा आणि संपूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा. थँक्यू सो मच. नमस्कार, मी मंगेश दळवी. अयोध्या वर्सेस लंका या नाटकामध्ये मी काकाची भूमिका करतोय. आता 10 महिन्यापासून सगळेजण लॉकडाऊन होते ते अनलॉक झाले आणि खूपच सगळ्यांनी मजा घेतली. कमी प्रेक्षक पण मजा मात्र धमाल एकदमच. पण मी एक महत्त्वाचं तुम्हाला सांगू इच्छितो की आपला आवाज आणि आपली सखी यांनी जी काय तिकीट्समध्ये काही सवलत दिली, सूट दिली, त्याबद्दल मी त्यांचे खरं मनापासून आभार मानतो. आणि आमच्या पुढच्या प्रयोगाला 28 तारखेला बालगंधर्वला प्रयोग आहे. धूमधडाक्यात त्या कोरोनाची भीती बाळगू नका. सॅनिटाईज केलेलं आहे. आपला मास्क आपलं रक्षण, त्यामुळे नक्की या. थँक्यू. नमस्कार, माझं नाव संतोष चव्हाण. आपला आवाज आपली सखी यांनी या नाटकाला जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल मी त्यांचं आभार मानतो. अशीच त्यांची प्रगती होत राहो, आम्हाला असंच त्यांचं सहकार्य लाभत राहो. आणि आमचं जे नाटक आहे त्या नाटकासाठी सखीकडनं कंटिन्युअसली त्यांच्या सभासद हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद. नमस्कार, मी सौ चैताली जाधव. अयोध्या वर्सेस लंकामध्ये अयोध्येचं पात्र केलेलं आहे. आपली सखी आपला आवाज हे एक छान महिलांसाठी व्यासपीठ निर्माण केलेलं आहे. त्यासाठी प्रथम संगीता तरडे मॅमचं खूप खूप थँक्यू. आणि आता पूर्ण 8-10 महिने लॉकडाऊन होतं, त्याच्यामुळे महिलांना घरात बसण्याशिवाय पर्याय नव्हता. पण एक अयोध्या वर्सेस लंका थ्रू आम्ही त्यांना ही संधी उपलब्ध करून दिली की त्यांनी बाहेर पडावं आणि 8-10 महिन्यांनंतर थोडंसं रिलॅक्सेशन व्हावं त्यांच्यासाठी. आणि आमचं नाटक त्यांना आवडलंच असेल, त्याबद्दल मी आधीच त्यांना थँक्यू म्हणते. आज 8-10 महिन्यानंतर आम्ही स्टेजवर आलो. रंगदेवतेच्या आशीर्वादाने आमचं नाटक पण खूप छान झालं.
आपली सखी आपला आवाजच्या पूर्ण टीमला खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही लवकरच पुन्हा आमचं नवीन नाटक किंवा हेच नाटक घेऊन पुन्हा नव्या जोमाने येऊ. आणि मला इथे बोलायची संधी दिली त्याबद्दल थँक्यू.